नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो। मित्रांनो, आजचा विषय आहे काकडी। ही आपण जी समोर पाहत आहात ही काकडी कोकणात आढळणारी काकडी आहे आणि ही काकडी जर आपण खाली तर ही काकडी आपल्याला बाधत नाही, म्हणजे सर्दी बिर्दी काहीच होत नाही, कारण ती कोकणातल्या वातावरणात तयार झालेली असते। आणि ह्या काकडीचं एक औषधी गुणधर्म म्हणजे काकडी खाल्याने आपलं जे ब्लड प्रेशर असतं, म्हणजे रक्तदाब हा कंट्रोलमध्ये राहतो, म्हणजे नियंत्रित राहतो। आपण जेव्हा काकडी विकत घेतो तेव्हा ती काकडी कोवळी अशी बघून घ्यायची आणि कोवळी काकडी कशी ओळखायची तर हे बघा, आता ही समोर आपण काकडी पाहतात, त्याचा जो देठ आहे बघा, त्याला अशी बारीक बारीक अशी लव आहे आणि बारीक बारीक असे पॉईंट आहे, म्हणजे ही काकडी कोवळी आहे। आणि देठ असतो तो हा पोपटी कलरचा असतो आणि अशी काकडी ही कोवळी असते आणि खायला ही एकदम स्वादिष्ट अशी काकडी लागते। तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। बाजूची जी बेल आयकॉन असेल ते नक्कीच दाबा, आपले नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळेल। थँक्यू।